कुठल्याही जेवणातला विलन म्हणजे कोबी. कोबीचं नुसतं नाव जरी काढलं ना तरी सगळे तोंड वाकडं करतात. पण याच कोबीचा एक मस्त पराठा मी तुम्हाला दाखवणार आहे की जो खाल्ल्यावर तुम्हाला कोबी सुद्धा चविष्ट लागेल. तर आजची आपली रुचकर मेजवानी आहे कोबीचा पराठा. 2 चमचे तेल गरम झालेलं आहे. आपण यात अर्धा चमचा राई, 2 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा हळदी पावडर. आता आपण यात 2 कांदे बारीक चिरून घेतले ते घालतोय, थोडीशी कोथिंबीर, मीठ चवीप्रमाणे. थोडंसं परतून घ्यायचंय. कांदा थोडासा होऊन द्यायचंय. पूर्णपणे पण कांदा शिजून द्यायचा नाहीये. आता आपण ह्यात बारीक चिरलेला कोबी घेऊया. साधारण 2 कप घेतलंय आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. पूर्णपणे कोबी शिजवायचा नाहीये. झाकण देऊन फक्त 5 मिनिटं वाट बघायची. स्टफिंग झालंय का बघूया. स्टफिंग तयार आहे. गॅस बंद करायचंय. खाली उतरून घ्यायचंय. व्यवस्थित हलवून घ्यायचं हे. आता आपण ह्याच्यामध्ये चीज किसून घालायचंय. आता आपण हे मिक्स करून घेऊया. कारण चीज जर तुम्ही शिजवताना घातलं तर कढईला ते खाली लागतं, म्हणून ते आपण उतरवल्यावरती चीज घालायचं. चीजच्या ऐवजी तुम्ही पनीरही यूज करू शकता. ही आमची कोथिंबीर आहे ती घालूया आणि आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता हे जे स्टफिंग आहे ते आपण थोडंसं थंड होऊन देऊया. 5 मिनिटं वाट बघूया. आपलं सारण थंड झालेलं आहे. आता आपण पराठा लाटायला घेऊया. आपण नेहमी जशी कणिक मळतो तशी ती आपण मळून ठेवलेली आहे. चपातीला लागते तशी कणिक मळून ठेवलेली आहे. छान असा गोल पोळी आपण लाटून घ्यायची. त्यानंतर आपण हे जे सारण केलेलं आहे ते आपण सारण घालणार आहोत आणि नंतर असं फोल्ड करायचंय. इथून फोल्ड करायचंय. अगोदर व्यवस्थित दाबून घ्यायचे की त्यातली हवा निघून गेली पाहिजे. त्यानंतर थोडंसं पीठ घेऊन तो लाटायचा आहे. थोडासा हलका लाटायचा आहे. आता व्यवस्थित भाजून घ्यायचंय. एका बाउलमध्ये मी इकडे तेल घेतलेलं आहे. तर आता आपण काय करूया, पराठा थोडासा भाजून घेऊया. हा एका साईडनी होतोय तोपर्यंत आपण दुसरा पराठा लाटून घेऊया. हा पण पराठा आपण भाजून घेऊया. हा झालाय का बघूया. एका साईडनी झालंय. थोडंसं तेल टाकूया आणि व्यवस्थित 2 साईडनी खरपूस पराठा भाजून घ्यायचंय. हा पराठा दोन्ही साईडनी झालाय. आपण हा काढून घेऊया आणि हा शेकून घेऊया. व्यवस्थित दोन्ही साईडनी खरपूस भाजायचंय. आपण झालाय. आता आपण हाही काढून घेऊया. आता आपण हा पराठा कट करून घेऊया. आपले कोबीचे पराठे तयार आहेत. हे कोबीचे पराठे तुम्ही दह्याबरोबर, लोणच्याबरोबर, सॉसबरोबर अगदी नुसते खाल्ले तरीही छान लागतात. आणि अशाच छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी काय करायचं आहे, पाहत राहायचं रुचकर मेजवानी.